नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपल्या टेन्सच्या सिरीजमध्ये आपण बघणार आहोत पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. आजच्या आपल्या टेन्सचं नाव काय आहे? पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स हा ज्या वेळेस एखादी घटना ही भूतकाळात घडलेली आहे, भूतकाळात ती सुरू झालेली आहे आणि ती भूतकाळामध्ये काय झालेली आहे, संपली आहे, अशी एखादी गोष्ट दाखवण्यासाठी आपण काय वापरतो? पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. मग आता इथं आपल्याला काय बघायचं आहे की ही गोष्ट भूतकाळात पण झालेली पाहिजे, ही गोष्ट पूर्ण पण झालेली पाहिजे आणि ती गोष्ट काय आहे, कंटिन्युअस म्हणजे काय, ती बऱ्याच वेळ ती चालत राहिलेली पाहिजे. उदाहरणादाखल जर मी असं म्हटलं की आय हॅड बीन टीचिंग फॉर 10 इयर्स, राईट, आय हॅड बीन टीचिंग फॉर 10 इयर्स, काय म्हणजे मी 10 वर्षापासून मी काय करते, टीचिंग करते, शिकवते. म्हणजेच काय की त्या व्यक्तीची शिकवण्याची जी क्रिया आहे, टीचिंगची जी क्रिया आहे, ती 10 वर्षापूर्वी सुरू झालेली होती, काही काळ चालली आणि आता ती काय आहे, ती संपत आहे किंवा संपलेली आहे. तर ही गोष्ट दाखवण्यासाठी आपण वापरणार आहोत पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. तर याचा वापराबद्दल जर आपल्याला समजलं, आता आपण बघूयात याचं स्ट्रक्चर काय असणार आहे. बरं, आपल्या आतापर्यंत आपण जे टेन्सचे टॉपिक घेतले त्यानुसार आपल्याला एक बेसिक माहिती समजलेली आहे की जेव्हा आपल्याला कंटिन्युअस टेन्स म्हणायचा असतो कुठलाही, तर कंटिन्युअस मध्ये काय असतं, नेहमी व्हर्बला कुठला फॉर्म लावलेला असतो, आयएनजी फॉर्म लावलेला असतो कंटिन्युअस टेन्सला. आणि परफेक्ट ज्यावेळेस म्हणायचं असतं तेव्हा त्यावेळेस आपल्याला व्हर्बचं तिसरं रूप पण घ्यायचं असतं, काय. आणि ज्यावेळेस पास्ट टेन्स दाखवतो त्यावेळेस आपण काय घेतो, इतर वॉज वेअर घेतो किंवा हॅड घेतो. मग यात आपल्याला काय काय घ्यायचंय, तर यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे हॅड आणि परफेक्ट. आता व्हर्बचं आपल्याला तिसरं रूप घ्यायचं आहे म्हटल्यानंतर, आता इथं व्हर्बचं आपण आयएनजी फॉर्म पण घेतलेला आहे आणि त्याच व्हर्बचं नाही, म्हणून आपण इथं काय घेतो, बीन. बीन हे कुणाचं तिसरं रूप आहे, बीच, हे बीन हे तिसरं रूप आहे. मग आता आपण याचं व्यवस्थित स्ट्रक्चर बघूया. तर स्ट्रक्चर काय आहे, सब्जेक्ट प्लस हॅड प्लस बीन प्लस वी वन प्लस आयएनजी प्लस ऑब्जेक्ट, म्हणजे काय की ते वाक्य करणारा कर्ता, सब्जेक्ट, त्याच्यानंतर काय घ्यायचं आपल्याला हॅड. हॅड कशासाठी, पास्ट टेन्स साठी, परफेक्ट साठी बीन, कंटिन्युअस साठी आयएनजी आणि पुढे जाऊन आपला ऑब्जेक्ट. तर आता उदाहरण आपण इथे बघूयात. उदाहरण काय घेतले मी, आय हॅड बीन वर्किंग इन दिस स्कूल फॉर 2 इयर्स, मी ह्या शाळेमध्ये 2 वर्षापासून शिकवत होती. आय हॅड बीन वर्किंग इन दिस स्कूल फॉर 2 इयर्स, मी या शाळेमध्ये 2 वर्षापासून शिकवत होती, है ना. तसंच जर आपण अजून एक उदाहरण घेऊयात, काय घेतलं आपण, शी हॅड been painting for 3 days. She had been painting for 3 days. ही 3 दिवसापासून काय करते, पेंटिंग करते. आपण अजून एक उदाहरण घेऊयात, they had been playing for 2 hours. तर हे वाक्य लिहिण्याचं कारण जे आहे ते मला तुम्हाला सांगायचंय की ज्या वेळेस आपण त्या स्ट्रक्चरच्या सोबत आपल्याला पुढे एक महत्वाची गोष्ट ऍड करायची असते, ती करावीच लागते, ते म्हणजे आपल्याला त्या वाक्यामध्ये वेळ दाखवायचा असतो. काय दाखवायचा असतो आपल्याला, टाइम. त्याला आपण टाइम रेफरन्स पण म्हणू शकतो. आणि हा टाइम दाखवण्यासाठी आपण काय वापरतो, एक तर फॉर वापरतो किंवा काय वापरतो, सिन्स वापरतो. तो वेळ दाखवण्यासाठी आपण फॉर वापरतो आणि सिन्स वापरतो. तर या वाक्यांमध्ये मी काय वापरलेला आहे, सगळीकडे फॉर वापरलेला. इथं फॉर
फॉर आणि फॉर. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये काय वापरायचा असेल, फॉर वापरायचा असेल, तर तो केव्हा वापरायचा? तर फॉर वापरण्यासाठी पुढे जो आपण जो वेळ दिलेला असतो तो काय असतो, एक कालावधी असतो. काय असतो? ड्युरेशन. इथे बघा, फॉर टू इयर्स, दोन वर्षांसाठी. नंतर काय, फॉर थ्री डेज, तीन दिवसांसाठी. फॉर टू आवर्स, दोन तासांसाठी. या कुठल्याही कुठल्याही वाक्यांमध्ये आपण किंवा कोणता दिवस, कोणता वार, कोणती वेळ हे परफेक्ट दिलेलं नाही. काय ही गोष्ट आपण परफेक्ट दिलेली नाही, फक्त आपण काय वापरलं पाहिजे, नेहमी ड्युरेशन दाखवली पाहिजे. आणि ती दाखवण्यासाठी कुठला काय वापरतात, तो पर्टिक्युलर इयर न वापरता फक्त किती वर्ष, किती किती, यातून जे आपल्याला उत्तर मिळतं ते आपण फॉर साठी वापरतो. इथे घेतलंय मी फॉर टू इयर्स, म्हणजेच काय, दोन वर्षांसाठी, फॉर थ्री डेज, तीन दिवसांसाठी, किंवा फॉर टू आवर्स, म्हणजेच काय, दोन तासांसाठी. ही झाली फॉरची गोष्ट. आता आपण वळूयात सिन्स कडे. आता हे वाक्य आपण वाक्य मी काय घेतलेलं आहे, ही हॅड बीन कॉलिंग यू सिन्स टू ओ क्लॉक. ही हॅड बीन कॉलिंग यू सिन्स टू ओ क्लॉक. तो तुला दोन वाजेपासून, काय, दोन वाजेपासून तुला तो कॉल करत आहे. इथं दोन ही काय आहे विद्यार्थी मित्रांनो, एक एक्झॅक्ट टाइम आहे. तो काय टाइम आहे, तो पर्टिक्युलर आहे. तिथं आपल्याला टू सिन्सच्या पुढे आपल्याला लगेच टाइम दाखवायचा असेल तर आपण ती वेळ किंवा ते वर्ष किंवा तो वार हा काय दाखवला पाहिजे, एक्झॅक्ट दाखवला पाहिजे. आता हे एक उदाहरण झालं. आपण अजून एक उदाहरण घेऊया. पहिलं जसं की आपण बघितलं, शी हॅड बीन पेंटिंग पेंटिंग सिन्स संडे. काय म्हटलं इथं मी, सिन्स संडे. ती रविवार पासून काय करते, पेंटिंग करते. आणि वरती आपण काय बघितलं होतं इथं, आता शी हॅड बीन पेंटिंग फॉर थ्री डेज. हिअर थ्री डेज अँड संडे, ह्या दोन गोष्टी काय आहेत, डिफरंट आहे. आपण थ्री डेज हे काय वापरलं, फक्त ड्युरेशन, तीन दिवसाचा कालावधी. कुणासमोर वापरला आपण, फॉर समोर. पण आपल्याला माहित आहे की ती कधीपासून करते, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की सिन्सच्या समोर आपण ती गोष्ट त्या गोष्टीची सुरुवात कुठून झाली आहे ती कधीपासून, म्हणजेच काय की सिन्स नंतर आपल्याला काय दाखवायचं आहे, एक्झॅक्ट टाइम, एक्झॅक्ट डेट, एक्झॅक्ट इयर आणि वॉट एव्हर द एक्झॅक्ट, ते आपल्याला काय दाखवायचं आहे, सिन्सच्या पुढे आपल्याला वापरायचे. उदाहरणार्थ आपण परत असं म्हणूयात की दे हॅड बीन वॉचिंग मूवी सीन्स सीन्स. आता इथं आपण घेऊयात सीन्स 5 PM. वाक्य काय आहे, दे हॅड बीन वॉचिंग मूवी सीन्स 5 PM. पाच वाजेपासून ते काय करताय, मूवी पाहत होते. ते पाच वाजेपासून मूवी पाहत होते. मग इथे आपल्याला काय दिलेले आहे, सीन्स नंतर आपण काय वापरलंय, त्या ती गोष्ट सुरुवात आहे ती कशाद्वारे दाखवली, आपण 5 PM या एक्झॅक्ट वेळेद्वारे. तर या उदाहरणावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात आलेली आहे की फॉर आणि सिन्स या दोन गोष्टींचा वापर हा पास्ट प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स मध्ये कसा करायचा, कारण आपले जे क्वेश्चन्स असतात ते या दोन गोष्टींमध्येच फिरलेले आहेत हे आपल्याला दिसून आलेले आहे. बऱ्याचदा सिन्सच्या समोर तुम्हाला काय असेल की तो कालावधी दिलेला असेल, मग ते तुमच्या लक्षात आलं पाहिजे की अरे सिन्सच्या नंतर आपल्याला काय वापरायचं, पर्टिक्युलर डेट, टाइम, डे, इयर जे असेल ते पर्टिक्युलर आलं पाहिजे. आणि ड्युरेशन आपण कधी वापरतो, फॉरच्या समोर वापरतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण ह्या टेस्ट बद्दल जी व्यवस्थित माहिती होती, बेसिक माहिती होती, आणि त्याच्यामध्ये दोन्ही गोष्टी आपण
इकडे पाहिलेले आहे. त्यानंतर आता इथं आपण एक उदाहरण घेऊयात की द गर्ल, द गर्ल इन वेटिंग फॉर द गर्ल हॅड बीन वेटिंग फॉर हर मदर फॉर हर मदर सिन्स अ सिन्स अ लॉंग टाइम. आणि काय होतं तर असे हे वाक्याची काय केलं होते आपल्याला त्यांनी तुकडे करून दिले होते आणि यातून विचारलं होतं की यातलं चुकीचं जे आहे ते ओळखा. तर आपल्याला जर माहिती असेल की पहिल्यांदा हा टेन्स कोणता आहे तर टेन्स ओळखण्यासाठी आपण सगळ्यात प्रथम काय बघणार आहोत या वाक्यामध्ये मेन वर्ब काय ते काय आहे वेटिंग राईट. म्हणजे विचारलं तुमचं व्ही वन प्लस आय एन जी आलं त्याच्यानंतर शेजारीच लगेच काय दिसतोय आपल्याला बिन दिसतोय त्याच्या शेजारी लगेच काय दिसतोय आपल्याला हॅड दिसतोय आणि द गर्ल हा काय आहे वाक्याचा सब्जेक्ट. मग सब्जेक्ट प्लस हॅड बीन प्लस व्ही वन आय एन जी आणि प्लस ऑब्जेक्ट तर हे वाक्य कुठल्या टेन्स आहे पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. इथपर्यंत आपल्याला समजलं. त्यानंतर पुढे काय आहे सिन्स अ लॉंग टाइम. काय सिन्स अ लॉंग टाइम म्हणजे काय की खूप वेळेपासून. आता खूप वेळेपासून याच्यामध्ये त्यांनी वेळेची आपल्याला सुरुवात दिली आहे का तर नाही. किती वाजेपासून हे दिलंय का किंवा सकाळपासून दुपारपासून संध्याकाळपासून असं काही उल्लेख केलेला आहे का तर नाही. तर आपल्याला इथं मिस्टेक काय दिसते सिन्स मध्ये तर इथं आलं काय पाहिजे बरोबर फॉर अ लॉंग टाइम कारण यांनी काय दाखवलंय फक्त ड्युरेशन कालावधी दाखवलेला आहे ती कधीपासून वाट बघती आहे याची एक्झॅक्ट टाइम आपल्याला दिलेली नाही. तर यावरून आपल्याला अशा प्रकारचे प्रश्न हे परीक्षेमध्ये आले की ते नक्कीच सॉल्व करता येतील. त्यानंतर आपण या टेन्सचे जर आपल्याला क्वेश्चन बनवायचे असतील तर ते कसे बनवायचे आता आपण त्याकडे वळूयात. आता उदाहरणार्थ आपण एक सोपं उदाहरण घेऊ. समजा आय हॅड बीन वॉकिंग सिन्स मॉर्निंग. काय म्हटलं मी आय हॅड बीन वॉकिंग सिन्स मॉर्निंग पासून चालत होते. आता आपल्याला माहिती की ज्यावेळेस आपल्याला क्वेश्चन करायचा असेल कुठल्याही वाक्याचा त्यावर तो आपण कसा करतो हेल्पिंग वर्ब जो असतो त्याची काय बदलतो आपण जागा बदलतो. मग बीनची जागा बदलेल का तर नाही. तर याचा क्वेश्चन कसा येणार मग क्वेश्चन कसा बनवतो आपण याचा हॅड आय बीन वॉकिंग सिन्स मॉर्निंग आणि क्वेश्चन मार्क इज मस्ट. क्वेश्चन मार्क शिवाय तुम्ही क्वेश्चन जरी केला आणि तो मार्क दिला नाही तरी तो क्वेश्चन धरला जाणार नाही. हॅड आय बीन वॉकिंग सिन्स मॉर्निंग पण काय केलं फक्त हॅड जो आपला हेल्पिंग वर्ब होता त्याची काय केली जागा बदलली. आता याचं मला काय करायचं आहे निगेटिव्ह करायचं. तुम्ही कसं करेन मग आय हॅड नॉट आय हॅड नॉट बीन वॉकिंग सिन्स मॉर्निंग. काय केलं मी आय हॅड नॉट बीन वॉकिंग सिन्स मॉर्निंग. हॅडच्या नंतर लगेच आपण काय टाकलं आहे नॉट. आपण आय हॅड बीन नॉट असं करत नाही. आपण काय केलं इथं हॅडच्या नंतरच नॉट टाकलेला आहे. तर या पद्धतीने आपण पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स हा कशा
कशा पद्धतीने वापरायचा, त्याचं स्ट्रक्चर, फॉर आणि सिन्स जर आपल्याला वापरायचे असतील तर त्यामध्ये होणारे बदल काय आहेत ते सगळे पाहिलेले आहेत. आता आपण याच्या नंतर जो टेन्स आहे त्याची सुरुवात करूया. त्या टेन्सचं नाव आहे